गुड मॉर्निंग. आता आपण काल बघितलेलं होतं की स्टँडर्ड पर्टिक्युलरली स्टेट ऑफ एलिमेंट हा बघितलेला होता. स्टँडर्ड एन्थाल्पी हे बघितलं होतं. व्हॉट डू यू मीन बाय थर्मोकेमिकल इक्वेशन हे कॅरेक्टर बघितलं होतं आणि त्याच्या गाईडलाईन्स ह्यासुद्धा आपण बघितलेल्या होत्या. त्यामध्ये स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन्समध्ये आपण असं बघितलेलं होतं, द सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट्स and the enthalpies of a reactant, their difference when products and reactants are in a standard state, त्याला आपण स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ रिॲक्शन म्हणतो. किंवा एन्थाल्पी चेंज when one mole of a pure compound is going to be formed from its standard state, okay, from its standard state, from its constituent elements. म्हणजेच लक्षात घ्या कि when one mole of a pure compound is formed which is in a standard state and which is going to form from its constituent elements, that constituent elements are always in a standard state, त्यालाच आपण स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ फॉर्मेशन म्हणतो. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ कंबशन हे कॅरेक्टर ज्यावेळेला बघत असताना आपण सांगितलं when one mole of a substance in the standard state undergoes a complete combustion with a sufficient amount of oxygen is called as standard enthalpy of a combustion. हे कॅरेक्टर्स आपण बघितलेलं होतं. आता त्यामध्ये स्टँडर्ड हीट ऑफ न्यूट्रलायझेशन म्हणजेच व्हेन वन मोल ऑफ पर्टिक्युलरली व्हेन वन मोल ऑफ हायड्रोजन आयन्स इज कम्प्लिटली न्यूट्रलाइज्ड बाय वन मोल ऑफ hydroxyl ions in an aqueous solution. At that time the enthalpy change is known as a standard enthalpy of neutralization. And standard enthalpy of neutralization of 1 mole of hydrogen ions and 1 mole of hydroxyl ions is always minus 57.3 kilojoule. एवढं लक्षात ठेवा. मग हा आपण फॉर्मॅट म्हणजे स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ रिॲक्शन, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ फॉर्मेशन, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ कंबशन, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ अ न्यूट्रलायझेशन अँड ॲज वेल ॲज स्टँडर्ड स्टेट ऑफ एलिमेंट. एक्झोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय, एंडोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय आणि थर्मोकेमिकल इक्वेशन म्हणजे काय, हे बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन आहे आणि विच प्रोव्हाइड्स द इन्फॉर्मेशन of the change in enthalpy value, that is a delta H value, which is calculated or determined at 1 atmospheric pressure and 298 Kelvin. हे आपण बघितलेलं आहे. मग आता पुढचा जो पार्ट बघतो आपण तो म्हणजेच बॉन्ड एन्थाल्पी. आता बॉन्ड एन्थाल्पी म्हणजेच काय, एन्थाल्पी चेंज और अमाउंट ऑफ एनर्जी विच इज रिक्वायर्ड टू ब्रेक वन मोल ऑफ अ पर्टिक्युलर कोव्हॅलेंट बॉन्ड of a gaseous molecule, okay, and which forms a free gaseous atom is called as a bond enthalpy. किंवा the amount of energy which is required to break 1 mole of a particular covalent bond from particular covalent bond and the particularly the from a molecule which is going to be converted into the gaseous atom, that enthalpy is called as bond enthalpy or bond energy. म्हणजेच H2 गॅस हा जर असेल तर H2 गॅस ह्याच्यामध्ये H2 हा मॉलिक्यूल आहे, तर त्याला अमाऊंट ऑफ एनर्जी टू ब्रेक धिस बॉन्ड अँड फॉर्मेशन ऑफ H and H atoms, that amount of energy which is required, that is called as a bond enthalpy or amount of enthalpy change during the formation of a molecule into the gaseous atom. That energy is called as bond enthalpy or bond dissociation enthalpy. The enthalpy change or amount of heat required to break 1 mole of a particular bond of a polyatomic gaseous molecule forming free gaseous atom or a radical at a constant temperature and pressure is called as a bond enthalpy. आता ह्यामध्ये दोन प्रकारचे आहेत. एक सांगितलं तुम्हाला H2 गॅस,
तसंच तुम्ही जर ज्या वेळेला CH4 हा जर घेतला तर CH4 मध्ये आपल्याला हा पॉलीॲटॉमिक आहे, 1 कार्बन आणि 4 हायड्रोजन्स आहेत, हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये CH3 प्लस H ही पहिला बॉन्ड होईल, नंतर CH3 परत CH2 प्लस H येईल, परत CH2 हा CH प्लस H येईल आणि हा CH परत कार्बन प्लस H, असं 3 वेगवेगळे 4 आपल्याला बॉन्ड ब्रेक होतील, हे लक्षात ठेवा. मग ज्या वेळेला तुम्ही CH4 ची बॉन्ड एन्थाल्पी कॅल्क्युलेट करता, ओके, CH4 ची बॉन्ड एन्थाल्पी कॅल्क्युलेट करता, C+4 हायड्रोजन ॲटम्स असतात, त्यावेळेला ही ॲव्हरेज ऑफ दिस म्हणजेच इक्वेशन नंबर 1 प्लस इक्वेशन 2 प्लस इक्वेशन 3 अँड प्लस इक्वेशन 4, म्हणजेच थोडक्यात काय घ्यायचं की ह्याची जर समजा x, y, z आणि f घेतलं तर x प्लस y प्लस z प्लस f डिवायडेड बाय 4, दिस इज ॲव्हरेज बॉन्ड डिसअसोसिएशन एन्थाल्पी. ही एन्थाल्पी ही ॲव्हरेज मध्ये येते, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून अमाऊंट ऑफ हीट विच इज रिक्वायर्ड टू ब्रेक अ particular bond, okay, from particularly bond of a gaseous molecule into gaseous atom, that is called as a bond enthalpy or a bond energy. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, in a chemical reactions first bonds are going to be broken and then bonds are going to be formed. म्हणजेच energy is always required to break the bond, and for the formation of a bond there is energy is going to be released. आता इथं बॉन्ड ब्रेक होण्याकरता एनर्जी लागणार आहे आणि बॉन्ड फॉर्म होण्याकरता सुद्धा एनर्जी आहे. म्हणजे बॉन्ड फॉर्मेशनला एनर्जी रिलीज होईल आणि बॉन्ड ब्रेक करता एनर्जी ही ॲब्झॉर्ब होईल टू ब्रेक द बॉन्ड. आणि मग रिॲक्शन्समध्ये एन्थाल्पी चेंज हा इन्व्हॉल्व होतो by breaking of a covalent bonds, and that bond enthalpies are calculated particularly for reactant and product. हे लक्षात ठेवा. So here when we are going to calculate the enthalpy change for each and every individual reactant and product, that a particularly bond, okay, which are going to be broken, and the energy which is required for identical bond, okay, that the bond enthalpies are the same, and that bond enthalpy are the independent of the nature of the substance. हे लक्षात ठेवा. म्हणजे जर समजा कार्बन कार्बन हा बॉन्ड आयडेंटिकल बॉन्ड तुम्हाला इथेनमध्ये असेल, मिथेनमध्ये असेल आणि कुठेही असेल तर तो ब्रेक असेल. ब्रेकडाऊन जर करताना जी एनर्जी लागणार आहे, जी एनर्जी कॅल्क्युलेट होईल ती C डबल बॉन्ड C असेल, C सिंगल बॉन्ड C असेल, किंवा C डॅश O असेल, किंवा C डॅश H असेल. हे आयडेंटिकल बॉन्ड वेगवेगळ्या ऑर्गॅनिक कंपाऊंड्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील. परंतु हे आपल्याला बॉन्ड ज्या वेळेला तुम्ही वेगवेगळ्या सबस्टन्समध्ये बघता त्यावेळेला त्याची बॉन्ड एन्थाल्पी ही सेमच असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे मिथेनमधला C डॅश H बॉन्ड आणि इथेनमधला C डॅश H बॉन्ड यांची एन्थाल्पी ही आयडेंटिकलच असते, दो दॅट बॉन्ड आर प्रेझेंट इन अ डिफरंट सबस्टन्स. हा डोक्यात ठेवा. आणि देअरफॉर ज्यावेळेला तुम्ही एन्थाल्पी चेंज हे कॅल्क्युलेट करता विथ रिस्पेक्ट टू बॉन्ड एन्थाल्पी, सो बॉन्ड एन्थाल्पी इज नथिंग बट a summation of bond enthalpy of a reactant minus bond enthalpy of a product. हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजेच it is sum of bond enthalpy of a reactant आणि इथं sum of bond enthalpy of a product. त्याच वेळेला तुम्हाला हा आपल्याला डेल्टा H बॉन्ड एन्थाल्पी ही तुम्हाला बघायला मिळेल, हे लक्षात ठेवा ड्युरिंग द रिॲक्शन. परंतु ज्या वेळेला तुम्ही डेल्टा H रिॲक्शन काढाल त्यावेळेला काय येईल, समेशन ऑफ HP मायनस समेशन ऑफ HR. हे लक्षात ठेवा. ह्याच्या एक्झॅक्ट उलट आपल्याला बॉन्ड एन्थाल्पी काढावी, पर्टिक्युलरली डिटरमाइन केली जाते. कारण पहिल्यांदा केमिकल रिॲक्शन्समध्ये बॉन्ड ब्रेक होतात ऑफ द रिॲक्टंट आणि देन बॉन्ड फॉर्म होतात फॉर द प्रॉडक्ट.
हे लक्षात ठेवा. आणि म्हणून बॉन्ड ब्रेक करण्याकरता एन्थाल्पी ऑफ द रिॲक्टंट हे महत्त्वाचे आहे आणि बॉन्ड फॉर्मेशन करता बॉन्ड एन्थाल्पी ऑफ अ प्रॉडक्ट हे महत्त्वाचं आहे. दोघांचा डिफरन्स म्हणजेच बॉन्ड एन्थाल्पी ऑफ द रिॲक्शन ही कॅल्क्युलेट करता येते. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो. आणि म्हणून एनर्जी रिक्वायर्ड टू ब्रेक द बॉन्ड ऑफ रिॲक्टिंग मॉलिक्यूल हे मोर दॅन असतात दॅट द एनर्जी विच इज रिलीज्ड इन द बॉन्ड फॉर्मेशन ऑफ द प्रॉडक्ट हे लक्षात ठेवा. जर डेल्टा एच पॉझिटिव्ह असेल तर ती एंडोथर्मिक येईल बॉन्ड एन्थाल्पी, आणि जर निगेटिव्ह असेल तर एक्झोथर्मिक हे कॅरेक्टर येईल हे लक्षात ठेवा. आणि हे बॉन्ड एन्थाल्पी आपण 11वीला नेचर ऑफ केमिकल बॉन्डमध्ये बघितलेली आहे. हे तुम्हाला सगळ्यांनाच आठवत असेल असं मी समजतो. आता पुढचा जो पार्ट येतो ज्याला आपण हेस लॉ असं म्हटलं जातं. आता हेस लॉ काय सांगतो तर पहिल्यांदा स्टेटमेंट बघूया हेस लॉचं. द टोटल अमाऊंट ऑफ हीट ॲब्झॉर्ब्ड ऑर हीट इव्हॉल्व्ड, टोटल अमाऊंट ऑफ हीट ॲब्झॉर्ब्ड ऑर हीट इव्हॉल्व्ड ड्युरिंग अ केमिकल रिॲक्शन इज द सेम whether the reaction is carried out whether the reaction takes place with a one step or a number of steps. Okay, म्हणजेच total amount of heat absorbed or heat evolved in a chemical reaction is the same whether the reaction takes place in one step or a number of steps. ओके, हे लक्षात ठेवा. किंवा दुसऱ्या पद्धतीने सांगू शकता द चेंज इन एन्थाल्पी अकंपनिंग or associated with a chemical reaction is independent of the pathway between initial and final state. म्हणजेच heat of reaction is the same whether it is carried out in a one step or in a several step. हे लक्षात ठेवा. म्हणजेच तुम्ही A to D हे ज्या वेळेला कॅल्क्युलेट करता, A to D हे ज्या वेळेला चेंज कराल तुम्ही रिॲक्शन्स, केमिकल रिॲक्शन्स इज गोइंग टू टेक्स प्लेस A to D, त्यावेळेला डेल्टा एच ची व्हॅल्यू ही Q येईल एवढं लक्षात ठेवा. परंतु ज्या वेळेला तुम्ही नंबर ऑफ स्टेप्स घेता A to B असेल त्यावेळेला डेल्टा H1 हा Q1 असेल. ओके, नंतर आपल्याला B to C हे नंबर ऑफ स्टेप्स डेल्टा H2 Q2 असेल आणि C to D हे नंबर ऑफ स्टेप्स डेल्टा H3 हा Q3 असेल. म्हणजेच हा जो डेल्टा H आहे हा Q1 प्लस Q2 प्लस Q3 म्हणजेच थोडक्यात डेल्टा H1 प्लस डेल्टा H2 प्लस डेल्टा H3. आणि म्हणून सांगितलं whether the reaction takes place in a one step or a several steps, the heat of reactions remains the same and that is the statement of a हेस लॉ. मग हेस लॉ काय सांगतो? हीट ऑफ रिॲक्शन और एन्थाल्पी चेंज इन अ केमिकल रिॲक्शन्स डिपेंड्स अपॉन इनिशियल स्टेट ऑफ द रिॲक्टंट और फाइनल स्टेट ऑफ द प्रोडक्ट विच इज इंडिपेंडेंट ऑफ द पाथ बाय विच रिॲक्शन्स इज टेक्स प्लेस. किंवा द हीट इव्हॉल्व्ड और हीट ॲब्झॉर्ब्ड ड्युरिंग अ केमिकल रिॲक्शन इज द सेम whether the reactions takes place in a one step or a several step. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मग ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात बघा ह्याचं उदाहरण आपल्याला देता येतं हेस लॉचं. ते म्हणजेच लक्षात घ्या कार्बन प्लस O2 इज इक्वल टू CO2. ह्याच्याकरता जी एन्थाल्पी लागते ती राजानो ही 395 मायनस 395 किलो जूल्स हे सिंगल स्टेप्स मध्ये लागेल. परंतु ज्या वेळेला C प्लस हाफ O2 इज इक्वल टू CO ह्यामध्ये डेल्टा H1 ज्या वेळेला तुम्ही घेता त्यावेळेला मायनस 111 हे किलो जूल्स एवढी एनर्जी रिलीज होते ही पहिल्या स्टेप्स मध्ये. आणि सेकंड स्टेप्स मध्ये CO प्लस हाफ O2 हा घेतला आणि CO2 तयार केला तर डेल्टा H2 मायनस 284 येतं. मग ह्या H1 आणि H2 ची जर तुम्ही बेरीज केली तर तुम्हाला मायनस 395 येईल. म्हणजेच वेदर द रिॲक्शन इज कॅरीड आउट इन अ सेव्हरल स्टेप्स ऑर अ नंबर ऑफ स्टेप्स or a reaction is carried out in a
one step, okay, the enthalpy of the reactions remains the same. हे प्रूव्ह करतं कोण, तर हेच लॉ हा प्रूव्ह होतो. एवढं लक्षात ठेवा, हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो. मग इथं ऍप्लिकेशन ऑफ हेस लॉ काय येतात, तर पहिल्यांदा ऍप्लिकेशन्स म्हणजेच थर्मोकेमिकल इक्वेशन तुम्ही ह्याच्या हेस लॉमध्ये ॲड करू शकता, सबस्ट्रॅक्ट करू शकता, मल्टिप्लाइड करू शकता, ओके, आणि डिव्हाइड पण करू शकता. हे लक्षात ठेवा. म्हणजेच अल्जेब्रिक इक्वेशन जे थर्मोकेमिकल इक्वेशन आहे त्याला तुम्ही अल्जेब्रिक फॉर्मॅटमधला सबस्ट्रॅक्ट, ॲडिशन, मल्टिप्लिकेशन अँड डिवायडेशन ह्या हेस लॉनं तुम्हाला करू शकता. हा पहिला पार्ट येईल. दुसरा आहे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता हीट ऑफ रिॲक्शन्स विच इज नॉट टेक्स प्लेस डायरेक्टली, हा काढू शकता. किंवा तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता हीट ऑफ फॉर्मेशन, कंबशन, न्यूट्रलायझेशन, आयोनायझेशन हे काढू शकता. आणि हीट ऑफ रिॲक्शन विच इज नॉट टेक्स प्लेस डायरेक्टली त्याची पण हीट काढू शकता. हीट तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता एक्स्ट्रीमली स्लो और एक्स्ट्रीमली फास्ट रिॲक्शनची काढू शकता. तसंच एन्थाल्पी ऑफ अ रिॲक्टंट आणि एन्थाल्पी ऑफ अ प्रॉडक्ट हे काढू शकता. आणि हीट ऑफ आयोनायझेशन ऑफ वीक ॲसिड और वीक बेस हे सुद्धा आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आणि मग इथं राजानो तुम्हाला प्रश्न विचारला जातो की स्टेट हेस लॉ अँड गिव्ह इट्स ॲप्लिकेशन. तर ॲप्लिकेशनमध्ये काय सांगू, तर तुम्ही थर्मोकेमिकल इक्वेशन्स मॅथमॅटिकली you can be add, subtracted, multiplied or divide. That is number one. You can calculate the heat of formation, combustion, neutralization, ionization. To me, heat of reactions we can calculate, or to calculate a heat of reactions which not takes place directly. हेस लॉचं ॲप्लिकेशन आपल्याला बघायला मिळतं. टू कॅल्क्युलेट हीट ऑफ एक्स्ट्रीमली स्लो रिॲक्शन और एक्स्ट्रीमली फास्ट रिॲक्शन्स काढू शकतो. टू कॅल्क्युलेट एन्थाल्पी ऑफ अ रिॲक्टंट आणि एन्थाल्पी ऑफ अ प्रॉडक्ट हे काढू शकतो. आणि कॅल्क्युलेट पर्टिक्युलरली हीट ऑफ आयोनायझेशन ऑफ वीक ॲसिड आणि वीक बेस हे सुद्धा आपण कॅल्क्युलेट करू शकतो. एवढं लक्षात ठेवा. दॅट इज नथिंग बट हेस लॉ. मग आत्ताच्या आपण पार्टमध्ये जे बघितलेलं आहे बाळांनो, तेच म्हणजे पर्टिक्युलरली बॉन्ड एन्थाल्पी म्हणजे काय, ओके, हे बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे कॅरेक्टर्स बघितलेले आहेत तो हेस लॉचा कॅरेक्टर बघितलेला आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो, हा इम्पॉर्टंट कॅरेक्टर येतं. मग आता पुढचा जो आपण पार्ट बघणार आहोत तो म्हणजेच स्पॉन्टेनियस रिॲक्शन, म्हणजे स्पॉन्टेनियस प्रोसेस आणि नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणजे काय हे आपल्याला बघायचं आहे. द प्रोसेस विच हॅज अ नॅचरल टेंडन्सी to particularly the process which has a natural tendency to occur either of its own or give its initiation. म्हणजेच असं तुम्ही म्हणू शकता spontaneous process is nothing but which takes place on its own or without intervention of external energy. That process takes place, that is called as a spontaneous process. म्हणजेच particularly external influence is not required for the process. That process takes place of its own. म्हणजेच external energy is not required for the spontaneous process. म्हणजेच बघा flowing of a gas from a higher pressure to lower pressure or flowing of a water from a high level to low level, that is called as a spontaneous process. आता spontaneous process म्हणजे काय होतं, तर तिथं एक्सटर्नल हेल्प लागत नाही. दॅट इज नंबर वन. नंतर स्पॉन्टेनिटी ऑफ द रिॲक्शन्स, प्रॉडक्ट हा मोर स्टेबल असतो दॅन द रिॲक्टंट. आता प्रॉडक्टची एनर्जी ही कमी असते स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये दॅन रिॲक्टंट. स्पॉन्टेनियस प्रोसेस टेक्स प्लेस अ युनिडायरेक्शनल कॅरेक्टरमध्ये येतं, हायर टू लोअर येतं. स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये चेंज इज ऑलवेज टेक्स प्लेस विथ द एक्झोथर्मिक कॅरेक्टर, ओके. तसंच स्पॉन्टेनियस प्रोसेस रिझल्ट्स इन इन्क्रीज इन डिसऑर्डर ऑफ द सिस्टीम, ओके. डिसऑर्डर ऑफ द सिस्टीममध्ये म्हणजे जास्त इन्क्रीज स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये बघायला मिळतो. आणि स्पॉन्टेनियस प्रोसेस पर्टिक्युलरली अचीव्स द इक्विलिब्रियम व्हेन इट पर्टिक्युलर दॅट प्रोसेस इज प्रोसीड
टू अचीव द इक्विलिब्रियम ॲट इट्स लास्ट स्टेज, हे लक्षात ठेवा. आणि स्पॉन्टेनियस प्रोसेस मे बी अ फास्ट असेल ऑर इट्स व्हेरी स्लो असण्याची शक्यता असते, हे लक्षात ठेवा. मग स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये महत्वाचं काय आहे की विदाउट एक्सटर्नल हेल्प ऑर विदाउट एक्सटर्नल इन्फ्लुएन्स इट्स कॅन टेक्स प्लेस, दॅट इज नंबर 1. ओके, स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये एनर्जी ऑफ अ प्रॉडक्ट इज लेस दॅन एनर्जी ऑफ अ रिॲक्टंट. हेन्स इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस product is stable than a reactant. Okay, spontaneous takes place in a only in a one direction from a higher to lower characters मध्ये जातं, हे लक्षात ठेवा. Spontaneous process results in an increase with the disorder of the system, हे कॅरेक्टर तुम्हाला बघायला मिळतं. परंतु काय काय स्पॉन्टेनियस प्रोसेस असे असतात दे रिक्वायर्ड इनिशिएशन. म्हणजेच बघा बर्निंग ऑफ अ कॅन्डल हे जर तुम्ही बघितलं तर बर्निंग ऑफ अ कॅन्डलमध्ये आपल्याला पहिल्यांदा इनिशिएशन करावं लागतं आणि मग ते बर्निंग ऑफ अ कॅन्डल हे स्पॉन्टेनियस कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळतं, हे लक्षात घ्या. आता स्पॉन्टेनियस प्रोसेस ज्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात म्हणजेच तुम्हाला बघा शुगर्स आणि कॉमन सॉल्ट वॉटरमध्ये टाकलं, इव्हॅपोरेशन ऑफ अ वॉटर आहे, फ्लोईंग ऑफ अ वॉटर आहे, ओके, किंवा मिक्सिंग ऑफ अ डिफरंट गॅसेस आहे. तर हे जे कॅरेक्टर्स आहेत इथं तुम्हाला एक्सटर्नल हेल्प लागत नाही, फक्त आपल्याला इनिशिएशन कुठं लागतं, बर्निंग ऑफ अ कॅन्डल लागेल किंवा H2+O2 हे मिळून H2O तयार करण्याकरता आपल्याला बघायला मिळतील, एवढं लक्षात ठेवा. आता नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणजेच काय, पर्टिक्युलर द प्रोसेस विच डज नॉट टेक्स प्लेस ॲट इट्स ओन, मीन्स इट्स रिक्वायर्ड external intervention or external agency or external influence which is required to takes place that reaction, that is called as a non-spontaneous process. Non-spontaneous process it takes place with an external agency or external influence, external energy influence or external intervention is required for non-spontaneous process. म्हणजे फ्लो फ्रॉम कोल्ड बॉडी टू हॉट बॉडी हे लागणार आहे, किंवा आपल्याला डिसोल्युशन ऑफ गोल्ड ऑर सिल्वर इन अ वॉटर ह्याला तुम्हाला लागणार आहे, डिकम्पोजिशन ऑफ वॉटर इनटू हायड्रोजन आणि ऑक्सिजन, ह्या सगळ्या आपल्याला नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस बघायला मिळतात. नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये हीट ॲब्झॉर्ब होते, स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये हीट इव्हॉल्व होते. परंतु लक्षात घ्या की स्पॉन्टेनियस प्रोसेस ही पर्टिक्युलरली एक्झोथर्मिक आहे, परंतु स्पॉन्टेनियस प्रोसेस ही एक्झोथर्मिक आहे असं आपण म्हणतो, आणि नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस ही एंडोथर्मिक आहे, हे नॉर्मली ट्रू होतं बऱ्याचशा कॅरेक्टर्समध्ये. म्हणजे बऱ्याचशा स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणजेच मोस्ट ऑफ द स्पॉन्टेनियस प्रोसेस ज्याच्यामध्ये हीट रिलीज होतं, म्हणजे स्पॉन्टेनियस प्रोसेस ह्या सगळ्या एक्झोथर्मिक कॅरेक्टर्समध्ये बघायला मिळतील. थोडक्यात आपलं SN1 SN2 हे जर बघितलं तर डेल्टा H हा निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये येतो. परंतु लक्षात घ्या पर्टिक्युलरली फ्युजन ऑफ आईस म्हणजे आईस इनटू वॉटर लिक्विड, ओके, हे जर तुम्ही बघितलं, ओके, सॉलिड, तर हा डेल्टा H पॉझिटिव्ह आहे, हे लक्षात ठेवा. डेल्टा H हा पॉझिटिव्ह येतो, परंतु ही स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे. परंतु इथं आपण काय म्हणतो, स्पॉन्टेनियस प्रोसेस जर असेल तर त्याचा डेल्टा H निगेटिव्ह असला पाहिजे, तरच ती स्पॉन्टेनियस प्रोसेस होते. परंतु काय काय प्रोसेस अशा आहेत ज्याच्यामध्ये डेल्टा H पॉझिटिव्ह आहे, ओके, किंवा वॉटरचं इव्हॅपोरेशन होईल पर्टिक्युलरली गॅसमध्ये, त्यावेळेला डेल्टा H इव्हॅपोरेशन किंवा व्हेपरायझेशन हा सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह कॅरेक्टरचा बघायला मिळेल, हे लक्षात ठेवा. आता ह्याच्या उलट ज्या वेळेला याल डेल्टा H कंडेन्सेशन आणि इथं डेल्टा H फ्रीजिंग, इथं निगेटिव्ह कॅरेक्टर येईल. काय येईल, इथं निगेटिव्ह कॅरेक्टर येईल. म्हणजेच डेल्टा H निगेटिव्ह होईल व्हेन वॉटर इज कन्व्हर्टेड इनटू द आईस. परंतु डेल्टा H निगेटिव्ह आहे म्हणजेच तुम्हाला वॉटर टू आईस ही नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे, परंतु इथं डेल्टा H निगेटिव्ह आहे. म्हणून लक्षात घ्या काही रिॲक्शन ह्याच्यामध्ये डेल्टा H हा पॉझिटिव्ह आहे, परंतु त्या स्पॉन्टेनियस आहे, आणि काही रिॲक्शन्समध्ये डेल्टा H निगेटिव्ह आहे,
परंतु त्या काय आहेत, पर्टिक्युलरली नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस येतात. हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आपल्याला स्पॉन्टेनियस कॅरेक्टरवरती आपल्याला बघायला मिळतं. आता मग तुम्ही जर बघितलं तर स्पॉन्टेनियस प्रोसेस ही जर आपण हे कॅरेक्टर जर बघितलं तर स्पॉन्टेनियस प्रोसेस आणि नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस हे आपण आता डिफरन्स बघितला. नॉन स्पॉन्टेनियसला इंटरव्हेन्शन और एक्सटर्नल एनर्जी इज रिक्वायर्ड टू कॅरीड आउट आणि स्पॉन्टेनियस करता आपल्याला एक्सटर्नल एजन्सी और इंटरव्हेन्शन इज नॉट रिक्वायर्ड बिकॉज दे आर गोइंग टू टेक्स प्लेस ॲट इट्स ओन. त्या टेक्स प्लेस होतात म्हणजे दे आर गोइंग टू कॅरीड आउट बाय इट्स ओन कॅरेक्टर. ओके. परंतु इथं जर तुम्ही बघितलं देर आर पर्टिक्युलरली स्पॉन्टेनियस आणि नॉन स्पॉन्टेनियस कॅरेक्टर हे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सनं एक्सप्लेन करता येत नाही. हे लक्षात ठेवा. आता का करता येत नाही फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सनं? तर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय सांगतो राजानो की एनर्जी विच इज गोइंग टू बी म्हणजे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स इज स्टेट्स दॅट the energy is converted from one form into the another form. म्हणजेच total amount of energy remains a constant. ओके. आता हे जे चेंज होतो one form into the another form, it does not predict the change from one form into the another form is spontaneous or not, whether that change is feasible or not. हे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सनं एक्सप्लेन होत नाही. मग फक्त फर्स्ट लॉ काय सांगतो की एनर्जी चेंजेस फ्रॉम वन फॉर्म इन टू द अनदर फॉर्म, बट दॅट चेंज वेदर इट इज अ स्पॉन्टेनियस और नॉन स्पॉन्टेनियस, वेदर दॅट चेंज इज फिजिबल और नॉट, हे एक्सप्लेन होत नाही बाय अ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. दुसरं आपल्याला काय सांगतो फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स स्टेट्स दॅट की वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्व्हर्टेड into the equivalent amount मध्ये आपल्याला कन्वर्ट बघायला मिळतो. However, it is observed that a various form of energy they are not going to be completely converted from one form into the another form with its equivalent amount. म्हणजेच some change हा एल्सवेअर आपल्याला बघायला मिळतो. म्हणजेच हीटचं कन्व्हर्जन वर्कमध्ये किंवा वर्कचं कन्व्हर्जन हीटमध्ये हे होत असताना थोडक्यात हीट एनर्जी कॅनॉट बी कन्व्हर्टेड फुल्ली और कम्प्लिटली फ्रॉम हीट टू इक्विव्हॅलंट अमाऊंट ऑफ वर्क. तो चेंज कुठेतरी एल्सवेअर बघायला मिळतो. हे सुद्धा एक्सप्लेनेशन फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सनं दिलेलं नाही. हे लक्षात ठेवा. परत फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स डज नॉट गिव्ह एनी इन्फॉर्मेशन अबाउट द एक्सपान्शन ऑफ अ गॅस इन अ व्हॅक्यूम. कारण का तिथे इंटरनल एनर्जी झिरो आहे. ओके. डेल्टा एच झिरो आहे, वर्क डन झिरो आहे, तरी सुद्धा आपण म्हणतो की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स हे ना एक्सपान्शन ऑफ गॅस हे कसं होतं हे दिलेलं नाही. किंवा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स डज नॉट एक्सप्लेन अ स्पॉन्टेनिटी ऑफ अ नॅचरली ऑकरिंग इरिव्हर्सिबल प्रोसेस. इरिव्हर्सिबल प्रोसेस ह्या नॅचरली ऑकरिंग स्पॉन्टेनियस प्रोसेस आहेत, त्यांच्यामध्ये चेंज कसा होतो ते एक्सप्लेनेशन फर्स्ट लॉनं केलेलं नाही आहे. आणि म्हणून हे सगळ्याचा एक्सप्लेनेशन आपल्याला सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स मध्ये बघायला मिळतो. हे लक्षात ठेवा. आणि म्हणून देर इज अ नीड ऑफ अ सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. परत एकदा सांगतो की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स हा आपण जर बघितला तर काय सांगतो द एनर्जी चेंजेस फ्रॉम वन फॉर्म इनटू द अनदर फॉर्म. तो फॉर्म वन फॉर्म इनटू अनदर फॉर्म चेंज होताना तो स्पॉन्टेनियस आहे, नॉन स्पॉन्टेनियस आहे, फिजिबल आहे का नॉन फिजिबल आहे हे फर्स्ट लॉ सांगत नाही. दुसरं आपल्याला सांगतो की वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू द अनदर फॉर्म विथ इक्विव्हॅलंट अमाऊंट मध्ये. परंतु हीट एनर्जी ह्याला अपवाद आहे. हे लक्षात ठेवा. हीट एनर्जी कॅनॉट बी कम्प्लिटली कन्व्हर्टेड इनटू द वर्क. द सम एनर्जी और हीट एनर्जी particularly the change is going to takes place elsewhere for the particularly heat एनर्जीच्या बाबतीत. थर्ड, द एक्सपान्शन ऑफ अ गॅस इन अ व्हॅक्यूम हे कसं आहे हे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सने एक्सप्लेनेशन केलेलं नाही आहे. आणि तसंच इट डज नॉट एक्सप्लेन द स्पॉन्टेनिटी ऑफ द नॅचरली ऑकरिंग इरिव्हर्सिबल प्रोसेस. हे सुद्धा फर्स्ट लॉनं एक्सप्लेन केलेलं नाही. आणि म्हणून द बेस्ट एक्सप्लेनेशन of all these limitation of a first law of
थर्मोडायनॅमिक्स, इट वॉज प्रोव्हाइडेड बाय अ सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. आणि म्हणून लक्षात घ्या, थर्मोडायनॅमिक्समध्ये म्हणजेच फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ हे का महत्वाचे येतात हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला माहिती आहे की सिस्टीम ह्यामध्ये आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला सिस्टीम्समध्ये आपल्याला ॲटम, मॉलिक्युल्स और आयन्स त्यांची अरेंजमेंट ही बघायला मिळते. आणि सॉलिडमध्ये ती जर अरेंजमेंट जर बघितली, ते अरेंजमेंटमध्ये पर्टिक्युलरली सॉलिड्समध्ये द ॲटम्स, मॉलिक्युल्स म्हणजे ज्याला आपण कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स म्हणतो, दे आर अरेंज्ड ओके इन अ ऑर्डर मॅनर. ते ऑर्डर मॅनर्समध्ये असतात हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो. कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्स इन अ सॉलिड स्टेट दे आर गोइंग टू बी ऑर्डर, बट इन अ लिक्विड स्टेट त्याचा ऑर्डर डिसऑर्डर वाढते. आणि पर्टिक्युलरली म्हणजे हे लिक्विड असेल, हे सॉलिड असेल, आणि गॅशियसमध्ये तर तुम्हाला रॅन्डम कॅरेक्टर बघायला मिळतं. म्हणजेच जर तुम्ही बघितलं की सॉलिड आपल्याला ज्या वेळेला मेल्ट होतं त्यावेळेला लिक्विड होतं, आणि लिक्विड व्हेपरायझेस होतात त्यावेळेला आपल्याला गॅस बघायला मिळतं. आणि इथं आपल्याला रॅन्डम मोशन हे आपल्याला मॅक्झिमम बघायला मिळतं. म्हणजेच ती सिस्टीम मॅक्झिमम डिसऑर्डरमध्ये जाते. म्हणजेच ॲज एनर्जी आपल्याला इन्क्रीज होते सिस्टीमची, तशीच डिसऑर्डर वाढते. आणि जसं एनर्जी ऑफ द सिस्टीम डिक्रीज होत जाईल त्याच वेळेला आपल्याला डिसऑर्डर ही कमी होत जाते किंवा ऑर्डर इन्क्रीज होत जाते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ॲटम, मॉलिक्युल्स और आयन्स विच इज अ पार्ट ऑफ द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स वेदर दे आर प्रेझेंट इन अ सॉलिड, लिक्विड अँड गॅस, त्याच्यावरून त्याचे आपल्याला डिसऑर्डर ऑफ द सिस्टीम और ऑर्डर ऑफ द सिस्टीम हे आपल्याला डिफाईन करता येतं. आणि म्हणून सॉलिड हा मोर डिसऑर्डर नसलेला पार्ट आहे, तो ऑर्डर मॅनर मधला आहे. आणि गॅशियसमध्ये मॅक्झिमम रॅन्डमनेस, मॅक्झिमम डिसऑर्डर बघायला मिळते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण जर कॅरेक्टर, स्पॉन्टेनिटीचं जर कॅरेक्टर बघितलं तर दोन प्रकारानं आपण स्पॉन्टेनियस प्रोसेस आपण सांगू शकतो. एक तर टेंडन्सी टू अक्वायर अ मिनिमम एनर्जी, टेंडन्सी टू अक्वायर मिनिमम एनर्जी म्हणजे जिथं आपल्याला डेल्टा एच निगेटिव्ह येतो, म्हणजेच टेंडन्सी टू अक्वायर, टेंडन्सी टू अक्वायर अ मिनिमम अक्वायर मिनिमम एनर्जी. आता मिनिमम एनर्जी म्हणजेच काय तर मॅक्झिमम स्टॅबिलिटी येते. टेंडन्सी टू अक्वायर मिनिमम एनर्जी, हे लक्षात ठेवा. टेंडन्सी टू अक्वायर मिनिमम एनर्जी ओके. हा एक म्हणजे डेल्टा एच निगेटिव्ह येईल, हा आपल्याला एक्सप्लेन करू शकतो की पर्टिक्युलरली फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स प्रमाणे ती रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे हे आपल्याला कळून येतं. परंतु ज्या वेळेला टेंडन्सी ऑफ मॅक्झिमम रॅन्डमनेस म्हणजेच मॅक्झिमम रॅन्डमनेस म्हणजेच डिसऑर्डर, मॅक्झिमम रॅन्डमनेस किंवा मॅक्झिमम डिसऑर्डर हे सुद्धा आपल्याला एक्सप्लेन करतं पर्टिक्युलरली स्पॉन्टेनिटी ऑफ द रिॲक्शन, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून बघा आईसचं कन्व्हर्जन वॉटरमध्ये होतं, वॉटरचं कन्व्हर्जन आपल्याला गॅशियस कॅरेक्टर्स मध्ये होतं, हे लक्षात ठेवा. आईस हा ऑर्डर मॅनर मध्ये येतो, त्याच्यापेक्षा वॉटर हा लेस ऑर्डर मध्ये आहे, आणि गॅस हा त्याच्यापेक्षा म्हणजे सगळ्यात रॅन्डमनेस गॅसला येतो, मग वॉटरला आणि मग आईसला. म्हणजे आईस हा मोर ऑर्डर मॅनर असतो. म्हणजे एक्सटेंट ऑफ रॅन्डमनेस जर बघितला तर तो सगळ्यात कमी आईस मध्ये येतो, म्हणजे थोडक्यात सॉलिड मध्ये येतो, आणि गॅशियस मध्ये रॅन्डमनेस येतो, हे लक्षात ठेवा. आणि हे कन्व्हर्जन तुम्हाला माहिती आहे, आईसचं कन्व्हर्जन वॉटर मध्ये होतं. इट इज अ स्पॉन्टेनियस कॅरेक्टर ड्यू टू रॅन्डमनेस. आणि वॉटरचं इव्हॅपोरेशन होऊन आपल्याला गॅशियस कॅरेक्टर्समध्ये येतं. म्हणजेच इथं जर तुम्ही बघितलं तर आपल्याला इथं लक्षात घ्या की मॅक्झिमम रॅन्डमनेस हे कशामुळे येतो तर आईसचं कन्व्हर्जन वॉटरमध्ये होतं,
म्हणजेच हीट ॲब्झॉर्ब होते, डेल्टा एच पॉझिटिव्ह येतो, हे लक्षात ठेवा. आणि वॉटरचं गॅसमध्ये म्हणजेच डेल्टा एच पुन्हा पॉझिटिव्ह येणार, हे इम्पॉर्टंट कॅरेक्टर. आणि म्हणून जर मॅक्झिमम डिसऑर्डर म्हणजे हीट ॲब्झॉर्ब डेल्टा एच पॉझिटिव्ह जरी असला तरी डिसऑर्डर जास्त आहे. डिसऑर्डर हे आपल्याला नॉर्मली जर तुम्ही सगळ्यांनी जर बघितलं तर हा स्पॉन्टेनियसच कॅरेक्टर आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण ज्या वेळेला बघा सरांचं तोंड ज्या वेळेला तुमच्याकडं स्ट्रेट असतं क्लासरूममध्ये त्यावेळेला तुम्ही ऑर्डर मॅनरमध्ये असता. ज्यावेळेला तुम्ही पाठ असेल किंवा तर सर क्लासमधून जातात त्यावेळेला तुम्ही डिसऑर्डर होता. डिसऑर्डर इज अ नॅचरल कॅरेक्टर, नॅचरल प्रोसेस, स्पॉन्टेनियस प्रोसेस येते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून एक्सटेंट ऑफ रँडमनेस इन अ सिस्टीम ऑर डिग्री ऑफ रँडमनेस दॅट इज कॉल्ड ॲज अ एंट्रॉपी. आणि म्हणून स्पॉन्टेनिटी ही आपल्याला डिफाईन करता येते ती दोन प्रकारानं. एक डेल्टा एच निगेटिव्ह म्हणजे टू ॲक्वायर मिनिमम एनर्जी अँड टू ॲक्वायर मॅक्झिमम रँडमनेस बाय ॲब्झॉर्बिंग द एनर्जी, म्हणजेच मॅक्झिमम डिसऑर्डर हे कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळतं आणि त्यालाच आपण एंट्रॉपी हे कॅरेक्टर म्हटलं जातं, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून एंट्रॉपी हे कॅरेक्टर ज्या वेळेला तुम्ही बघता त्यावेळेला लक्षात घ्या पर्टिक्युलरली तर एंट्रॉपी इज नथिंग बट इट इज अ थर्मोडायनॅमिक फंक्शन ओके विच इज मेजर randomness or a degree of disorder of the molecule is called as entropy. मग ही एंट्रॉपी डिनोट केली जाते एस कॅरेक्टरनं, एस सिम्बॉलनं एंट्रॉपी हे केली जाते. ही एंट्रॉपी डिपेंड्स अपॉन द मास ऑफ द सिस्टीम, म्हणजेच ती एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. ही एंट्रॉपी पर्टिक्युलरली लक्षात घ्या, एंट्रॉपी इज ऑल्सो अ स्टेट फंक्शन, हे कॅरेक्टर येतं म्हणजेच चेंज इन एन्थाल्पी. डेल्टा एस तुम्ही काढू शकता, डेल्टा एस बाय डेल्टा एस पर्टिक्युलरली फायनल मायनस डेल्टा एस इनिशियल, ह्यानं तुम्ही डेल्टा एसची व्हॅल्यू काढू शकता, हे लक्षात ठेवा, हे लक्षात घ्या. आणि डेल्टा यू आणि डेल्टा एच प्रमाणे एंट्रॉपी इज ऑल्सो अ स्टेट फंक्शन बट इट्स डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर. ओके, ॲब्सोल्यूट टेम्परेचरवरती ते डिपेंड आहे. जे टेम्परेचर इन्क्रीज झालं तर एंट्रॉपी वाढणार. एंट्रॉपी वाढणार म्हणजेच काय, डिग्री ऑफ रँडमनेस वाढणार, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून एंट्रॉपी इज नथिंग बट विच इज द मेजर ऑफ रँडमनेस ऑर डिग्री ऑफ रँडमनेस, हे मेजर करण्याचं युनिट म्हणजे एंट्रॉपी आहे, हे लक्षात ठेवा. मग इथं क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन ऑफ एंट्रॉपी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन, एंट्रॉपी हे स्टेट फंक्शन आहे, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, डिपेंड्स ऑन टेम्परेचर आहे. हे सगळं जरी आपलं खरं असलं तरी त्याची जी डेफिनेशन आहे ती डेफिनेशन काय आहे की एंट्रॉपी चेंज ऑफ अ सिस्टीम इन अ प्रोसेस. ओके, एंट्रॉपी चेंज इन ऑफ अ सिस्टीम इन अ प्रोसेस is equal to the amount of heat transferred in a reversible manner divided by a absolute temperature. Just delta S is equal to Q reversible upon T. हे तुम्हाला पर्टिक्युलरली मॅथमॅटिकल एक्सप्रेशन बघायला मिळेल. म्हणजेच क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन काय आहे तर एंट्रॉपी इज डिफाइंड ॲज द एंट्रॉपी चेंज ऑफ अ सिस्टीम okay in a process which is equal to, entropy change is equal to the amount of heat transferred in a reversible manner divided by absolute temperature is called as entropy. Entropy पुन्हा सांगतो, entropy of the system is defined as the entropy change which is equal to amount of heat transferred in a reversible manner divided by a absolute temperature is called as entropy change. ओके, डेल्टा एस असं म्हटलं जातं. आणि त्याचं जे युनिट आहे ह्याचं क्यू रिव्हर्सिबल हीटचं युनिट जे आणि टेम्परेचर जूल्स पर
केल्व्हिन म्हणा किंवा ज्यूल्स पर केल्व्हिन इनवर्स हे तुमचं कॅरेक्टर बघायला मिळतं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मग इथं आपल्याला सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स हे कॅरेक्टर बघायला मिळतं. मग सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय सांगतो राजानो, हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट सेकंड लॉच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळेल. सेकंड लॉच्या बाबतीत पर्टिक्युलरली सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स हे स्टेट करतो पर्टिक्युलरली द टोटल एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम अँड द सराउंडिंग. टोटल एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम अँड सराउंडिंग इन्क्रीजेस इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. म्हणजेच इन स्पॉन्टेनियस प्रोसेस. ओके, सेकंड लॉ परत एकदा सांगतो. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स स्टेट्स दॅट, सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स स्टेट्स दॅट total entropy of the system increases. Total entropy of the system. ओके, म्हणजेच डेल्टा एस सिस्टीम अँड डेल्टा एस सराउंडिंग. ओके, हे लक्षात ठेवा. म्हणजेच एंट्रॉपी ऑफ अ सिस्टीम अँड सराउंडिंग, एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम अँड सराउंडिंग इन्क्रीजेस इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस असं तुम्ही म्हणू शकता. किंवा टोटल एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम अँड सराउंडिंग पर्टिक्युलरली इन युनिवर्स टाका ब्रॅकेटमध्ये इन्क्रीजेस इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. म्हणजे डेल्टा एस ग्रेटर दॅन 0 हा पॉझिटिव्ह येईल, डेल्टा एस लेस दॅन 0 हा निगेटिव्ह कॅरेक्टर येईल, अँड डेल्टा एस इक्वल टू 0 सो देअर इज नो चेंज हे कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच डेल्टा एस लेस दॅन 0 म्हणजेच थोडक्यात डिसऑर्डरचं ऑर्डरमध्ये कन्व्हर्जन होणे. म्हणजेच फ्रीजिंग ऑफ अ वॉटर इंटू आईस, डेल्टा एस लेस दॅन 0. वॉटर आईस टू वॉटर, डेल्टा एस ग्रेटर दॅन 0 आणि डेल्टा एस इक्वल टू 0 ज्या वेळेला तुम्ही बघता त्यावेळेला लक्षात घ्या देर इज नो चेंज. ओके, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून रॅन्डमनेस जेवढा वाढेल तेवढा डेल्टा एस पॉझिटिव्ह येईल. अँड रॅन्डमनेस म्हणजेच थोडक्यात ऑर्डर जेवढी ऑर्डर ऑफ द सिस्टीम ऑर्डरमध्ये असेल तर डेल्टा एस निगेटिव्ह, आणि जेवढी ते आपल्याला डिसऑर्डरमध्ये असेल तर डेल्टा एस हा पॉझिटिव्ह असणार आहे, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही फ्रीजिंग ऑफ लिक्विड हे जर घेतलं तर डेल्टा एस तुमचा निगेटिव्ह येणार आहे. सब्लिमेशन ऑफ अ सॉलिड म्हणजे सॉलिड टू व्हेपर, रॅन्डमनेस वाढणार आहे म्हणजे डेल्टा एस पॉझिटिव्ह येईल. डिसोल्युशन ऑफ शुगर, कारण का शुगर तुम्ही ऍड करणार आहे म्हणजेच तिथं रॅन्डमनेस वाढणार आहे शुगर पार्टिकल्समध्ये. तो रॅन्डमनेस वाढणार आहे म्हटल्यानंतर डिसऑर्डर वाढणार आहे म्हणजे डेल्टा एस ग्रेटर दॅन 0 येईल. कंडेन्सेशन ऑफ अ व्हेपर हे जर तुम्ही केलं, कंडेन्सेशन ऑफ अ व्हेपर हे जर तुम्ही केलं तर लक्षात घ्या त्याच्यामध्ये आपल्याला डेल्टा एस लेस दॅन 0 हे बघायला मिळतील, हे लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा कॅरेक्टर तुम्हाला एंट्रॉपी डिसाइड करताना. आणि म्हणून सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स हे काय सांगतो, टोटल एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम अँड सराउंडिंग इज इन्क्रीजेस इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस हे तुम्हाला सांगतो, हे लक्षात ठेवा. डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस सिस्टीम इज ग्रेटर दॅन 0 हे स्पॉन्टेनियस प्रोसेसचं लक्षण आहे. हे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स तुम्हाला सांगतो, हे लक्षात ठेवा. आता मग लक्षात घ्या CO2 सॉलिड आणि CO2 गॅस ह्यांच्यामध्ये आपल्याला लार्जर एंट्रॉपी कोणाची असणार आहे तर CO2 गॅसची असणार आहे, कारण रॅन्डमनेस गॅशियस मॉलिक्युल्सला जास्त आहे CO2 सॉलिडपेक्षा. दुसरं आपण बघा CH3OH लिक्विड अँड C2H5O C2H5 म्हणजे हा CH3OH आणि C2H5O C2H5 हे लक्षात ठेवा. आता CH3OH मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग आहे आणि डाय इथाइल इथर मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग नाही आहे. म्हणजेच डाय इथाइल इथर हा डिसऑर्डर मध्ये येतो, कारण हायड्रोजन बॉन्डिंग म्हणजेच इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त म्हणजेच ऑर्डर जास्त. मग डिसऑर्डर कोणामध्ये जास्त बघायला मिळेल, इथर मध्ये बघायला मिळेल, कोणापेक्षा अल्कोहोलपेक्षा. आणि म्हणून आपण जर हे कॅरेक्टर जर बघितलं तर डाय इथाइल एथरचा रॅन्डमनेस
हा जास्त आहे, म्हणजे डेल्टा एस ग्रेटर दॅन 0 येतं. कुणापेक्षा? तर मिथाईल अल्कोहोलपेक्षा. आता NO गॅस आणि N2O4 गॅस, NO गॅस आणि N2O4 गॅस. आता N2O4 ला दोन्ही गॅसेस आहेत बघा, N2O4 पण आहे आणि NO गॅस पण आहे. N2O4 मध्ये नंबर ऑफ पर्टिक्युलरली जे ॲटम्स आहेत, 2 नायट्रोजन 2 ऑक्सिजन, म्हणजेच व्हायब्रेशनल कॅरेक्टर, व्हायब्रेशनल मोशन ही जास्त N2O4 मध्ये बघायला मिळते रादर दॅन NO. आणि व्हायब्रेशनल मोशन जेवढी जास्त तेवढी डिसऑर्डर जास्त, आणि डिसऑर्डर जास्त म्हणजे की एंट्रॉपी जास्त, म्हणून एंट्रॉपी ऑफ N2O4 ही जास्त बघायला मिळते. तसंच झेनॉन आणि क्रिप्टॉनमध्ये, आता झेनॉनची मोर एंट्रॉपी येणार आहे, कारण लक्षात घ्या एंट्रॉपी इन्क्रीजेस विथ ॲटॉमिक नंबर. ॲटॉमिक नंबर वाढतो म्हणल्यावर साईज वाढतो, साईज वाढला की आपल्याला, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की एंट्रॉपी ही वाढते. हे लक्षात ठेवा. हे आयडेंटिफिकेशन कॅरेक्टर आपल्याला महत्त्वाचा पार्ट बघायला मिळतो. कुणाच्या बाबतीत? तर एंट्रॉपीच्या बाबतीत बघायला मिळतो. आता ही एंट्रॉपी हा पार्ट झाल्यानंतर आपल्याला पर्टिक्युलरली तुम्हाला सांगितलं की स्पॉन्टेनियस प्रोसेस डेल्टा एस ग्रेटर दॅन 0, नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस डेल्टा एस लेस दॅन 0 हे कॅरेक्टर आपण बघतोय, हे विथ रिस्पेक्ट टू एंट्रॉपी. मग तुम्ही लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही आईसचं कन्व्हर्जन आपल्याला वॉटरमध्ये होतं, लक्षात घ्या आईसचं कन्व्हर्जन हे वॉटरमध्ये होतं, त्यावेळेला डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे एंडोथर्मिक असून ती स्पॉन्टेनियस आहे, कारण डिसऑर्डर. आणि वॉटरचं आईसमध्ये कन्व्हर्जन आहे, डेल्टा एच निगेटिव्ह आहे, ती एक्झो आहे, तरी सुद्धा ती नॉन स्पॉन्टेनियस येते, कारण का? डिसऑर्डर. ओके, म्हणजेच इथं आईस टू वॉटर डिसऑर्डर आणि वॉटर टू आईस हे ऑर्डर कॅरेक्टर येतं. हे मोर डिसऑर्डर म्हणजेच एंट्रॉपी, आणि हे काय येईल? ऑर्डर. जेवढी ऑर्डर मध्ये सिस्टीम येईल ती आपल्याला नॉन स्पॉन्टेनियस कॅरेक्टर मध्ये जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजेच द रिॲक्शन व्हेअर डेल्टा एच इज पॉझिटिव्ह बट इट इज स्पॉन्टेनियस ड्यू टू एंट्रॉपी, आणि डेल्टा एच निगेटिव्ह आहे बट इट इज अ नॉन स्पॉन्टेनियस ड्यू टू द ऑर्डर, म्हणजे डिग्री ऑफ रँडमनेस वरती आपल्याला बघायला मिळतील. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट तुम्हाला मी सांगितलेला आहे. मग ह्याच्यानंतर ह्याच कॅरेक्टर्समध्ये जर तुम्ही बघितलं तर स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी हे कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळतं. आता स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी म्हणजे काय? द ॲब्सोल्यूट एंट्रॉपी. बघा, हा स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी म्हणजेच द ॲब्सोल्यूट एंट्रॉपी ऑफ 1 मोल ऑफ अ प्युअर सबस्टन्स. द ॲब्सोल्यूट एंट्रॉपी of 1 mole of a pure substance at 1 atm pressure and 298 Kelvin is called as standard molar entropy. पुन्हा एकदा सांगतो, स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी म्हणजेच द ॲब्सोल्यूट एंट्रॉपी ऑफ 1 मोल ऑफ अ प्युअर सबस्टन्स ॲट 1 atm and 298 Kelvin is called as स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो. आता तुम्हाला दुसरा आणखीन एक महत्वाचा प्रश्न ह्याच्यामध्ये विचारला जातो, तो म्हणजेच असा आहे की व्हाय इट इज इम्पॉसिबल फॉर एनी सबस्टन्स हॅव ॲब्सोल्यूट एंट्रॉपी 0. कुठल्याही सबस्टन्सची ॲब्सोल्यूट एंट्रॉपी इज 0 ॲट अ टेम्परेचर दॅन 0 केल्विन. 0 केल्विनला ॲब्सोल्यूट एंट्रॉपी ही 0 असते. इट इज इम्पॉसिबल फॉर एनी सबस्टन्स. हे आपल्याला का इम्पॉसिबल वाटतं हे लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे, व्हेन सबस्टन्स इज हिटेड टू अ टेम्परेचर अबाउ 0 केल्विन, म्हणजे 0 केल्विनच्या वरती ज्यावेळेला तुम्ही हिट आउट करता त्यावेळेला मॉलिक्युल्स इन द सबस्टन्स दे आर गोइंग टू मूव्ह. Okay, means due to the vibrational motion they are going to move, means there is a disorder is going to increase in the substance. Decrease म्हणजे डिसऑर्डर हा इन्क्रीज होतो ज्या वेळेला तुम्ही 0 केल्विन पेक्षा जास्त टेम्परेचर देता,
त्यावेळेला सबस्टन्स मधले मॉलिक्युल्स कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स दे आर गोइंग टू स्टार्ट टू मूव्ह ड्यू टू द व्हायब्रेशनल मोशन. देअरफॉर एंट्रॉपी ऑफ एनी सबस्टन्स ही ग्रॅज्युअली इन्क्रीज होणार आहे विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. सो इट इज इम्पॉसिबल फॉर एनी सबस्टन्स टू हॅव an absolute entropy 0 at a temperature greater than 0 Kelvin. Absolute entropy of any substance ही 0 Kelvin greater than 0 Kelvin ला कधीही 0 असत नाही. कारण लक्षात घ्या, entropy is going to be gradually increases as you increase the temperature. Means when you are going to be heated out the substance greater than a 0 Kelvin, the molecules or a constituent particle starts moving due to the vibrational motion. Means disorder of the substance increases, and disorder increases means entropy increases, and he entropy gradually increase hote. Okay, when you are going to particularly increase the temperature. Okay, so it is highly impossible for a substance to have absolute entropy 0 at a greater than a 0 Kelvin. हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्वाचे, जसे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे आपण स्टेटमेंट बघितले, तसेच सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे स्टेटमेंट बघूया. बघा, ऑल स्पॉन्टेनियस प्रोसेस और नॅचरली ऑकरिंग प्रोसेस आर थर्मोडायनॅमिकली इरिव्हर्सिबल. All spontaneous process or naturally occurring process are thermodynamically irreversible. हे पहिलं स्टेटमेंट सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं येईल. दुसरं, विदाउट एक्सटर्नल हेल्प और विदाउट एक्सटर्नल एनर्जी स्पॉन्टेनियस प्रोसेस कॅनॉट बी रिव्हर्स्ड. ओके, विदाउट एक्सटर्नल एजन्सी और एक्सटर्नल particularly intervention, the spontaneous process cannot be reversed. That is the second statement. The complete conversion of heat into work is impossible without producing change elsewhere. ओके, हे फर्स्ट लॉचं लिमिटेशन आहे. बघा काय सांगितलं, कंप्लीट कन्व्हर्जन ऑफ हीट इन टू वर्क इज इम्पॉसिबल विदाउट प्रोड्युसिंग चेंज एल्सव्हेअर. फोर्थ स्टेटमेंट काय येईल, ड्युरिंग द कोर्स ऑफ एव्हरी स्पॉन्टेनियस प्रोसेस एंट्रॉपी ऑफ द युनिवर्स इन्क्रीजेस. एंट्रॉपी ऑफ द युनिवर्स इन्क्रीजेस ड्युरिंग अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. पाचवं स्टेटमेंट काय येईल, नेचर टेंड्स टू पास. नेचर टेंड्स टू पास फ्रॉम लेस प्रॉबेबल टू मोर प्रॉबेबल स्टेट मध्ये नेचर पास ऑन होतो. आणि सगळ्यात, हीट कॅनॉट बी ट्रान्सफर्ड स्पॉन्टेनियसली फ्रॉम कोल्डर टू हॉटर बॉडी. हे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे स्टेटमेंट आहे. पहिलं स्टेटमेंट सांगतो, ऑल स्पॉन्टेनियस और नॅचरली ऑकरिंग प्रोसेस आर थर्मोडायनॅमिकली इरिव्हर्सिबल. Without help of an external agency, spontaneous process cannot be reversed. The complete conversion of heat into work is impossible without producing a change elsewhere. During the course of particularly every spontaneous process, entropy of the universe increases, and particularly heat cannot be transferred spontaneously from a hotter body, colder body to hotter body. हे लक्षात ठेवा. अँड नॅचरली पर्टिक्युलरली स्पॉन्टेनियस प्रोसेस टेंड्स टू पास और नेचर टेंड टू पास फ्रॉम लेस प्रॉबेबल टू मोर प्रॉबेबल कॅरेक्टर. हे आपल्याला एंट्रॉपीच्या संदर्भात बघायला मिळतं. मग ह्या एंट्रॉपीच्या बाबतीत आपण आज जे बघितलेलं आहे ते एंट्रॉपी म्हणजे काय, त्याची क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन काय सांगितलेली आहे. ती क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन म्हणजे द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड इन अ रिव्हर्सिबल मॅनर डिवायडेड बाय ॲब्सोल्यूट टेम्परेचर, दॅट इज कॉल्ड ॲज अ क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन. एंट्रॉपी म्हणजेच डिग्री ऑफ डिसऑर्डर और रँडमनेस कॅरेक्टर बघायला मिळतो, आणि विच कॅन पर्टिक्युलरली गिव्ज द इन्फॉर्मेशन अबाउट द स्पॉन्टेनियस कॅरेक्टर. मग त्यामध्ये सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स बघितला, त्याचमध्ये स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी बघितली, आणि व्हाय इट इज इम्पॉसिबल फॉर एनी सबस्टन्स particularly the absolute entropy is
नॉट झिरो ग्रेटर दॅन 0 केल्विन हे आपण कॅरेक्टर्स बघितलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. तर इथं आपण आजचा पार्ट थांबवत आहे. सगळ्यात परत एकदा तुम्हाला सांगितलंय फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे लिमिटेशन सांगितलेत, एंट्रॉपी कॅरेक्टर कसं अराईज झालं ते तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि एंट्रॉपीचं सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं स्टेटमेंट सांगितलं, स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी म्हणजे काय सांगितलं. ओके. आणि त्याच्यानंतर आपल्याला सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे आपल्याला स्टेटमेंट्स पण तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तर एवढा अभ्यास तुम्ही आता ह्या बाबतीत करा. ओके. तर इथंच आपण थांबूया. थँक्यू व्हेरी मच.